स्वागत आहे तुमचं पूनम सिंपल रेसिपी या माझ्या चॅनलवर। आज आपण मिक्स व्हेज बनवणार आहे। त्याच्यासाठी मी काही भाज्या घेतल्या आहेत। इथे मी बीन्स, गाजर, फ्लावर, वाटाणा, शिमला मिरची, बटाटा आणि पनीर। त्याच्यासोबतच एक 2 टोमॅटो मोठे, एक कांदा, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, काजू, अद्रक आणि लसूण। तर हे जे आहे आता आपल्याला याच्यामध्ये थोड्या तेलामध्ये परतून घ्यायचं आहे। इथे मी कांदा, हिरवी मिरची, अद्रक, लसूण, काजू आणि टोमॅटो थोड्या तेलामध्ये परतून घेणार आहे। आता इथे आपल्याला टोमॅटो नरम होऊ द्यायचा आहे। त्याच्यासाठी मी थोडं झाकण ठेवून होऊ देणार आहे, जेणेकरून टोमॅटो लगेच नरम होणार। तर इथे टोमॅटो झालेला आहे नरम। आता मी हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवणार आहे। थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे आणि त्याच तेलामध्ये मी ज्या भाज्या घेतल्या आहेत त्या पण थोड्या फ्राय करून घेणार आहे। तर इथे पहिले थोडंसं फ्लावर परतून झाल्यानंतर गाजर पण थोडे नरम झाले की काढून घ्यायचे। आता एक एक करून सगळ्या भाज्या आपल्याला अशाच तुम्ही एकत्र पण टाकू शकता, पण एकत्र टाकले की वेळ लागणार। एक एक करून टाकल्या तर लवकर होतील। आणि जे बीन्स आहेत त्या पण आपण थोड्या तेलामध्ये परतून घेऊ। आता इथे बटाट्याला थोडा वेळ लागणार, त्याच्यामुळे थोडे नरम होऊ द्यायचे बटाटे। तर अगदी कमी तेलातच आपल्याला परतायचे आहे। तर भाज्या अशा परतून घेतल्या तर आपली भाजी पटकन होते। आणि सगळ्यात शेवटी पनीर पण थोडे परतून घ्यायचे। पनीर आवडीप्रमाणे टाका। आणि आता आपल्याला भाजी बनवायची आहे, त्याच्यासाठी मी थोडं तेल टाकलेलं आणि त्याच्यामध्येच वाटाणा आणि शिमला मिरची टाकून घेतली आहे। इथे मी 2 शिमला मिरची घेतली आहेत। त्या सगळ्या भाज्या तुम्ही आवडीप्रमाणे घेऊ शकता। आणि जे आपण थंड होण्यासाठी ठेवलं होतं ते मिश्रण आता याच्यामध्ये टाकायचं आहे। ते मी मिक्सरमधून काढून घेतलेलं आहे। टोमॅटो, कांदा, काजू, अद्रक, लसूण हे सगळं हे वाटण आपल्याला परतून घ्यायचं आहे आता तेल सुटेपर्यंत। आणि मिक्सरच्या भांड्याला थोडं लागलेलं असते ते पाणी मी टाकलेलं आहे। तर तुम्ही बघू शकता याला छान तेल सुटू लागलेलं आहे। तर इथे छान तेल सुटलेलं आहे। आता याच्यात कोरडे मसाले टाकूया। जिरे पावडर, धने पावडर, 2 चमचे लाल तिखट, हळद अर्धा चमचा आणि गरम मसाला अर्धा चमचा। तिखट आवडीप्रमाणे घ्या। आता हे सगळं मिक्स झाल्यानंतर आपल्याला जे आपण भाज्या तळून घेतल्या आहेत त्या याच्यामध्ये टाकायच्या आहेत आणि छान असं मिक्स करून घ्यायचं। आता इथे तुम्ही मिक्स व्हेज ही कोरडी पण करू शकता, ग्रेव्हीची पण करू शकता। तर इथे मी थोडीशी ग्रेव्ही ठेवणार आहे भाजीला, त्याच्यासाठी 1 बाउल पाणी टाकलेलं आहे। आणि चवीप्रमाणे आपल्याला त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी साखर। इथे मीठ आणि साखर टाकून झालेली आहे। आता एक उकळी आल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला कसुरी मेथी टाकायची आहे। कसुरी मेथी थोडीशी हातावरच बारीक करायची आणि ती टाकायची। तर तयार आहे आपली अशी मिक्स व्हेज, अतिशय पटकन होणारी। तर नक्की करून बघा आणि कशी झाली आहे तर नक्की मला कमेंट्समध्ये सांगा। आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ते पण मला कमेंट्स करून नक्की सांगा। आणि चॅनलवर नवीन असणार तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा। परत भेटूया अशाच एका सिंपल रेसिपी बरोबर।